नवीन आयटम पाणी घालशी नवीन आयटम घे रे घे इतके बनणार पहिल्यांदा एक नवीन आयटम येतो तो म्हणजे चिबूड अरे चिबूड कसो हा एकदम गोड आमा ह्याच्या दुकानात आणलो दीपुदाच्या दुकानात आणलो त्या तो गोडा दुकानात नाव सांग खयसून आणलं रे वराडकर फार्म हाऊस मधून खय गावचं वराडकर फार्म हाऊस हे स्वतः बनवतं आणि विकतं दुसऱ्याकडनं माल घेणत नाही वराडकर फार्म हाऊस असं होय आहे ना आमच्या नजदीक बाहेर तुला ताजे लाडू गरम नको घेऊन जा भूत मारा नको